आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आणि आता एक दिलासादायक बातमी आहे। उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह भीमा खोऱ्यातील पाऊस कमी झाल्याने धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग कमी करून 30,000 क्युसेक इतका करण्यात आलाय। नीरा नरसिंगपूर इथं भीमा नदी एकूण 60,000 क्युसेकनं वाहत आहे। पंढरपुरात भीमा नदी 2,13,000 क्युसेकनं वाहतीये। शहरातील दोन्हीही मोठे पूल, अहिल्यादेवी पूल आणि दगडी पुला शेजारील नवीन पूल मोकळे झालेले आहेत। पुलाच्या खाली पाणी गेलेलं आहे। या पुलाचे बांधकाम विभागाकडून पाहणी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर पुलावरून वाहतूक सुरू होईल। शहरातील सकल भागातील पाणीही ओसरू लागलेलं आहे। उजनीचे अपडेट्स आणि पावसाच्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठीला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा।